स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल बोर्ड अपडेट्सवरती। तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहे। आता चालली सर्वात मोठी बातमी 12वी रिझल्ट संबंधात। खूप साऱ्या दिवसांपासून विद्यार्थी विचारतात की सर निकाल कधी लागणार। तर तुमच्यासाठी मित्रांनो फायनली महत्त्वाची बातमी या ठिकाणी आली आहे। त्याचबरोबर तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती या ठिकाणी व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे। व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। पण त्या अगोदर तुम्हाला एक सूचना आहे, व्हिडिओवरती नवीन असल्यास व्हिडिओ लवकरात लवकर सर्व विद्यार्थ्यांनी लाईक करा। आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर खालील लाल बटनावरती क्लिक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला या चॅनलवरती 12वी रिझल्ट संबंधात सीईटी परीक्षेसंबंधात संपूर्ण अपडेट दिली जात असते। म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी खालील लाल बटनावरती क्लिक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या। आणि विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुमची जी सीईटी परीक्षा होणार आहे तर त्या सीईटी परीक्षेसाठी आपण तुम्हाला संपूर्ण स्टडी मटेरियल फ्रीमध्ये प्रोव्हाइड करतो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती। तर खूप सारे विद्यार्थी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन झाले आहेत आणि फ्रीमध्ये अभ्यास करत आहे। जर तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचं असेल आणि संपूर्ण अभ्यासक्रम करायचा असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे। त्या लिंकवरती क्लिक करा आणि फ्रीमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा। त्या ठिकाणी तुम्ही संपूर्ण अभ्यासक्रम फ्रीमध्ये करू शकता। त्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण स्टेटमेंट फ्रीमध्ये प्रोव्हाइड केलं जात असतं आणि निकाल संबंध तुम्हाला संपूर्ण अपडेट त्या ठिकाणी दिली जात असते। तर खूप सारे विद्यार्थी आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन झाले, तुम्ही जॉईन होऊ शकता। डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली, त्या लिंकवरती क्लिक करा किंवा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो बोर्ड अपडेट्स लिंक पाठवू शकता। जे विद्यार्थी आपल्या कमेंट बॉक्समध्ये बोर्ड अपडेट्स लिंक पाठवतील त्या विद्यार्थ्यांना आपण आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक प्रोव्हाइड करणार आहोत, जेणेकरून तो विद्यार्थी त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन होऊ शकतो। तर बोर्ड अपडेट्स लिंक पाठवा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंकला क्लिक करून जॉईन व्हायला विसरू नका। आता महत्त्वाचा मुद्दा असा मित्रांनो की 12वीचे निकाल कधी लागणार हा उत्सुकता तुम्हाला सर्वांना होती। तर फायनली मित्रांनो 12वीचे निकाल या ठिकाणी आज जाहीर होणार आहे आणि आज मित्रांनो 12वीचे निकाल या ठिकाणी जाहीर केले जाणार आहे। तर कधी जाहीर होणार आहे तर मित्रांनो 12वीचा जो निकाल असणार आहे तो तुम्ही जर बघितला तर मित्रांनो 1 वाजता जाहीर होणार नाही आहे। तो निकाल मित्रांनो ह्या ठिकाणी 4 वाजता जाहीर होणार आहे। कारण तुम्ही जर बघितलं तर 10वीचा निकाल या ठिकाणी 1 वाजता जाहीर झाला होता, पण तरीसुद्धा मित्रांनो त्या विद्यार्थ्यांनी निकाल या ठिकाणी 1 वाजता बघता आला नव्हता। त्याचं रिझन असं होतं की मित्रांनो वेबसाईट या ठिकाणी लोड होत नव्हती। पण मित्रांनो आता 12वीचा निकाल या ठिकाणी 4 वाजता जाहीर होणार आहे। तर 4 वाजता मित्रांनो तुमचा रिझल्ट या ठिकाणी ऑफिशियली जाहीर होणार आहे। तुम्ही ऑफिशियली 4 वाजता तुमचा रिझल्ट या ठिकाणी चेक करू शकता। काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटूया पुढच्या नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत गुड बाय।